मनोगत. मी कवयित्री उर्मिला घोरपडे पाटील. कवयित्री म्हणावी इतकी पण मी तशी मुरलेली कवयित्री नाही. कारण कॉलेजमध्ये असताना मी 4-5 कविता केल्या होत्या आणि लग्नानंतर हे सारं थांबलं होतं. पण जेव्हा माझी आई गेली, ते दुःख इतकं मोठं होतं, की माझ्या मनातल्या भावनांचा कल्लोळ थांबत नव्हता. मग मी तो कागदावर उतरवू लागले आणि वडील एकटे असल्याने मी आईच्या घरी माहेरीच राहिले. कदाचित तिनेच हे माझ्याकडून करवून घेतले असावे. आजूबाजूचा परिसर, निसर्ग, इतिहास सगळं सगळं माझं वाटू लागलं आणि माझ्या आयुष्यात माझ्या काकीसाहेब डॉक्टर अश्विनी शंभूराजे घोरपडे या माझ्या आईच्या जागेची निर्माण झालेली पोकळी भरण्याकरता जणू काही आल्या आणि त्यांनी मला इतके प्रोत्साहन दिले. माझ्या कविता वाचून त्यात सकारात्मक गोष्टी कशा घालाव्यात, सगळं सगळं जातीने माझ्याकडे स्वतःच्या मुलींसारखं लक्ष देत आहेत. त्यामुळे हे पुस्तक या माझ्या 2 आईंना समर्पित. पुस्तकाचे नाव छावी, म्हणजे माझ्या आईचे माहेरचे नाव छाया व सासरचे नाव विजया. यातील दोन्हीचे पहिले अक्षर आणि या दोन्हींमध्ये दडलेले अश्विनीमधील आही येतोच. म्हणून हे छावी आईस समर्पित. उर्मिलांच्या आई वारल्यानंतर वडिलांना पण हृदयविकाराचे झटके आले आणि ते दुःखाचं सावटाखाली उर्मिलाचा चेहरा अगदी कोमेजून गेला. टोपऱ्या डोळ्याची उर्मिला बोलेनाशी झाली होती. तेव्हा माझ्या असं वाटलं की त्यांनी त्यांचं जे कवी मन आहे ते कुठंतरी आपण त्याला साथ दिली पाहिजे आणि दुःख डोक्यात न घेता त्या दुःखाच्या डोक्यावर आपण कसं बसायला पाहिजे त्याच्यासाठी त्या कविता करू लागल्या. तर हिंदवी स्वराज्याच्या राजमाता जिजाऊ मासाहेब यांची कविता जेव्हा मी वाचली तेव्हा म्हटलं अजूनही काही वीरांगणा आहेत, त्यांच्याही तुम्ही कविता करा. मग प्रतिभावंत संत बहिणाबाई जी मातीत गुरांवर त्यांच्यासारखंच उर्मिलांसारखंच त्यांचंही जीवन हे निसर्गाच्या सान्निध्यात जात होतं, तर त्यांच्यावरही त्यांनी कविता केली. आणि अशिक्षित असून शिक्षित झालेली जी सावित्रीबाई, तर तिच्यावर पण त्यांनी कविता केली. आणि पीडित महिलांचं काम सावित्रीबाईंनी कसं केलं, समाज सुधारणा कशी केली, तर हे विचार एकेका वीरांगणांचे त्यांच्या काव्यातून मला दिसत होते. आजपर्यंत त्यांनी 70 ते 75 कविता आणि करत राहिल्या त्या, आणि त्यातल्या निवडक कविता ह्या आजच्या पुस्तकात त्यांनी लिहिल्या. आणि मला असं वाटतं की अनेक श्रोत्यांना ह्या कविता दिलासा देतील. ज्या दुःखातून उर्मिला बाहेर पडाव्यात असं मला वाटत होतं ते म्हणजे त्यांच्या आईचं मृत्यू. त्यांच्या आई म्हणजे नात्यागोत्याचा गोफ विणणाऱ्या आणि सुसंस्कारित होत्या, आणि त्याचमुळे ह्या बहीण भावंडांचं दैवत म्हणजे त्यांची आई होती. आणि तेच या पुस्तकाला त्यांनी छावी असं नाव दिलं आहे. आणि आईच्या कृतज्ञता पुस्तकाच्या शीर्षकातून व्यक्त होते. आई आजही तिच्या अंगणात सडा पांढऱ्या फुलांचा, दरवळतो चोहीकडे वास मोगऱ्याचा. आजही तिने लावलेल्या झाडांवर किलबिलाट पक्ष्यांचा, मध्येच गुणगुणाट असतो खट्याळ वाऱ्याचा. आजही मी अनुभवते तिचा माहेरवास, अजूनही वाटते ती आहे इथेच आसपास, की हा आहे आभास. घर पाहिलाय का कधी पक्ष्यांचा गाव? कधी कोणत्या घरावर कोरलेलं नाव? निळ निळ भव्य आभाळ, हिरवीगार धरती, वाटेल मनाला तिथं केली वस्ती. सूर्य क्षितिजाला गेला की जवळचं झाड आपलं, उगवल्यावर पुन्हा नवीन आभाळ गाठलं. नको 7-12, नको परवाना, हप्त्यांचा जाच नको, नको जकातखाना. नको जळण्यासाठी स्मशान, नको मयताचा दाखला, नको पासपोर्ट, नको विजा,
नको जकातीचा मसला. ना आजची चिंता ना उद्याचा विचार, 4 दाणे पोटाला अन फांदीचा आधार. अन माणसाच्या पोटाला काय काय हवं, आज जगतोय विचारात, उद्या काय करावं. म्हातारे, आज पाहिले नीट स्वतःला, बदल दिसला चेहऱ्यात. ओसरते तारुण्य हळूच हसू लागले गालात. सुरकुत्यांनी हजेरी लावली आठ्या सजल्या भाळी. नजर कमजोर म्हणाली, पडू लागलीस काळी. डोक्यावरही नाचू लागले काळ्या संगे पांढरे. भीती दाटली म्हणतील आता, मज सारे म्हातारे. भाकरी, काय सांगू तुम्हा भाकरीची कहाणी. पोरं बाळ तेव्हा होती गोजीरवाणी. चुलीवरच्या तव्यावर घेतली की उतवणी, गोळा व्हायची सारी घेऊन पाट पाणी. थापून भाकरी भरायची दुरडी, अन पोरं म्हणायची वाढ की आणखी थोडी. सोबत असायचा कांदा आणि पिठलं. पोटावरून हात फिरायचा, आये पोट भरलं. या 2 शब्दांनी मन कसं भरायचं, केलेले कष्ट विसरायला व्हायचं. आठवलं की सारं डोळ्या येतं पाणी. गेले ते दिवस, राहिल्या आठवणी. सांजवात, तेव्हा आई सांजवात लावायची. कळायचा नाही त्याचा अर्थ. वाटायचे संध्याकाळी देवासमोर लावलेला दिवा म्हणजे सांजवात. आता हळूहळू कळू लागलाय त्याचा अर्थ. सरणाऱ्या आयुष्याशी झगडणारं म्हातारपण म्हणजे सांजवात. कधी कधी आधार असूनही निराधार असलेलं म्हातारपण म्हणजे सांजवात. कधी कधी इच्छा नसताना अनिच्छेने जगावं लागणार म्हातारपण म्हणजे सांजवात. माहीत असते केव्हाही विजेल, पण विजेपर्यंत झगडायला लावणारं म्हातारपण म्हणजे सांजवात. आभाळ माया, नव्हतेच ते आभाळ माझे, पांघराया पाहिले. नव्हतेच त्या क्षितिजातले रंग माझ्या ओळखीचे. नव्हत्याच त्या चांदण्या मजसाठी कधी लखलखल्या. नव्हता कधी मेघही मजसाठी दाटला. नव्हतीच ती शुभ्रता ना कुठे निरभ्रता. इंद्रधनुचे रंगही बेरंग मज भासले. नव्हतेच ते आभाळ माझे, पांघराया पाहिले. वाटेवरती काटे किती वेचले ना संपले. ना तिथे माझे कुणी, अनोळखी सर्व गुंतले. नव्हतेच ते आभाळ माझे, पांघराया पाहिले. पारिजातक, मंथनातून उत्पत्ती, अमृत तुल्य स्वर्गीय सुगंध. उरात भरुनी घ्यावा तसा, 14 रत्नातील तू 11वे रत्न एक, तू पारिजातक. इंद्राचे वैभव, सत्यभामेचा हट्ट, ठरलास मात्र रुक्मिणीचा गौरव. कृष्ण कथेचा कारक, तू पारिजातक. बहरला सत्यभामे घरी, सडा मात्र रुक्मिणीद्वारी. पसरला सुगंध अपरिचित, चोहीकडे अलौकिक, तू पारिजातक, तू पारिजातक. अल्पायुषी अद्भुत, शुभ्र केसरी शालीन, भाससी जणू तू कल्पवृक्ष. श्रीकृष्णाचा सुवर्ण चंपक, तू पारिजातक. रात्रीस उमलसी जणू चांदणेच उतरले धरतीवर. नाजूकशा केशरी दांड्या अद्वितीय रूप. सौंदर्य मनमोहक, तू पारिजातक. वेड अवघ्या जगास, मुग्ध सुवासाचे तुझिया. झाले पागल तुझ्यात प्रेम वेडे कवी अनेक, तू पारिजातक, तू पारिजातक. परतीचा पाऊस, का असा आसमंती शोर केला. परतीच्या पावसाने जोर केला.
गडगडाट ढगांनीही थोर केला, नाच नाचुनी थकुनी मोर गेला. लावणीला कापणीला जोर केला, अन उगाच बळीराजास घोर केला. वाहुनी या अनाथाचा पोर गेला, वालीना गरीबाचा कुणी शोर केला. पाहणीला आल्या नेत्यास थोर केला, चोरी संधी साधून या मग चोर गेला. गाव गावात बुवा छान असतं. हिरवं हिरवं रान असतं, चिमण्या पाखरांचं गाणं असतं, वडपिंपळाचं पान असतं, शुद्ध हवेत वाण असतं, शेतात पिकतं धान असतं, गुराढोरांचं शान असतं, रानातल्या मेव्याचं खाणं असतं, डोंगर दऱ्यांचं दान असतं, नजर पडेल तिकडं छान असतं, गाई वासरांचं दुग्धपान असतं, सूर्याचं सोनेरी आच्छादन असतं, उगवताना भगव्याला उधाण असतं, मावळताना क्षितिजाला भान असतं, साऱ्याचं चावडी एक ठिकाण असतं, चावडी समोर एक दुकान असतं. अशा गावात गोडी गुलाबीत थोर सान असतं. गावात बुवा सर्व छान असतं. पावसा तू कोसळतोस निष्ठूर, बेभान, बेलगाम, बेधुंद, दुर्योधनासारखा विवस्त्र करू पाहतोस. द्रौपदीसारखी धरणी वाढते तुला, ती असहाय्य दीनवाणी, आणि हार तुझीच होते नेहमी ठरल्याप्रमाणे. करतोस तू आकांड तांडव, घालतोस तू प्रचंड धुमाकूळ, बळीही जातात कित्येक निष्पाप. युद्धात ठरल्याप्रमाणे उद्ध्वस्त होतात गावं वस्त्या शहरं पुन्हा पुन्हा. पण तुझ्या परतण्याचीच वाट असते. उभी राहतात माणसं, वस्त्या, गावं, शहरं नव्यानं पुन्हा पुन्हा. उभा असतो इथला माणूस कृष्णासारखा, तुझी वाट पाहात नव्या तयारीने पुन्हा पुन्हा नव्याने. मोहरलेला वैशाख, लाल पिवळ्या मोहरात सजुनी आला वैशाख वणवा. लाल करतो उन्हाने, क्षणिक न मिळे गारवा. पशु पक्षी कासावीस, पाण्यासाठी पळापळ. वृक्षवेलीच्या वाऱ्यालाही येते मग पाणगळ. नजर पडेल तिकडे विरान माळरान, भेगाळी काळी आई थेंबासाठी हैराण. पण या साऱ्यातही सुखावत असतो मधुर रानमेव्यांचा रस. नयनात सुखावत असतो मोहर, गुलमोहर, पळस. बळीराजाही जोमात असतो तयारीत मशागतीच्या. रमत असतो जो तो खेळात ऊन सावलीच्या. नदी सळसळ अवखळ खळखळ वाहत असते मी. हा पाऊस भेटल्यावर ओसंडून वहावेसे वाटते मलाही. हा आनंद वाटत चोहीकडे ओढे झरे ओहळ सगळ्यांना भेटत जाते मी. भिजवत रुजवत खेळवत बागडत मनसोक्त फिरत असते मी. पण माझी मर्यादा ओलांडायची नसते मला. पात्राबाहेर नसतं यायचं मला. माझ्या सुखासाठी दुःख नसतं द्यायचं तुम्हाला. पण माझी गात्रच खिळखिळी करून ठेवलीत. नाईलाज होतो माझाही, काय करणार मी. वाहणारी नदी. महापूर ओसरला महापूर, पण अश्रूंच्या पुराचं काय. उतरलं पाणी पण डोळ्यातल्या पाण्याचं काय. होईल हळूहळू सार स्थिर स्थावर, पण काळजाच्या घावाला कोण घालेल आवर. चिखलाखाली खोल मातीत दबून जाईल सारं, पण मनातल्या आठवांची कशी बंद होतील दारं. उभी राहतील पुन्हा रानं घरं शिवार, पण जीवाला लागलेला घोर कसा जाईल देवार. होईल गाजावाजा, करेल विचारपूस वरवर कोणी, त्यातही खातील काही टाळूवरचे लोणी. गाडून गेला मातीतच, माती मोल झाला संसार. दीन दुब्यांच्या वरच पडतो परिस्थितीचा प्रहार.
असाच लपंडाव कुठवर चालायचा. फाटलेल्या आभाळाला ठिगळ कुठवर लावायचा. उष्ण अवसान 4 दिवस चालल. उभ्या आयुष्याचं कोडं कोण बरं सोडवल. पाऊस धारा, रिमझिम रिमझिम पाऊस धारा हव्या हव्याशा. कधी बेलगाम ओल्या चिंब कोसळणाऱ्या नको नकोशा. बरसणाऱ्या भिजवणाऱ्या गवत पातीही सजवणाऱ्या. हिरवळीची उबदार दुलाई अलगदपणे पांघरणाऱ्या. कधी शहाण्या मुलासारख्या एकच रट्टा गिरवणाऱ्या. कधी वेड्या कधी आंधळ्या गावं शहरं बुडवणाऱ्या. चराचरातील जीवांना नवजीवन देणाऱ्या. रंगबिरंगी इंद्रधनुसह मयुरासही नाचवणाऱ्या. नदी नाले निर्झरासही हवे तसे फिरवणाऱ्या. अवखळ खळखळ ओहोटीतही बीजांकुर पण रुजवणाऱ्या. वावटण, पहिल्यांदा सुखद वाऱ्यांची झुळूक आली. मनाला गारवा सुखावून जात होता. शब्दांना शहारे फुटून त्यांची गाडी वाऱ्यावर डुलू लागली. पण अचानक बदल झाला. वाऱ्याने वादळाचे रूप केव्हा घेतले कळलेच नाही. थंड झुळूक वावटळीत घुटमळू लागली. शब्दांच्या चिंधड्या भोवऱ्यात फिरू लागल्या. अन गाणे, त्याचा तर पत्ताच नव्हता. त्या वादळात ते बिचारे कुठे दडले दिसेनासेच झाले. प्रतीक्षा बळीराजाची. रोज रोज बघतोय ढगाकडे आ वासून. आता येशील मग येशील शिवार ठेवलंय पेरून. इवली इवली बीज क्षणात येतील रुजून. तुझ्या एका येण्यानं धरती जाईल हरकून. मिरगही सरला ऊन दाखवून दाखवून. आसूसलाय निसर्ग दे एकदा झोकून. का दाखवशी वाकुल्या गेलोय आता थकून. पण तुझ्यावरला भरोसा ठेवलाय अजून जपून. या बळीराजाची प्रतीक्षा संपव लवकर येऊन. माझं जीवन जगणं तुझ्यावरच अवलंबून. चाहूल गुलाबी थंडीची. दूर दूर डोंगरावर दिसू लागली चादर अलवार धुक्याची. अरे ही तर आहे चाहूल गुलाबी थंडीची. थंड वारा अंगावर शहारा. रेलचेल रजई गोधडीची. वाढताच थंडीचा पारा. मजा येते आगळी शेकोटीची. हिरव्या हिरव्या शिवारात डुलतील पिके मग रब्बीची. मिळून सारे शेकोटीवर घेतील चव हुरड्याची. तुपकट खमंग फराळासंगे गर्दी दसरा दिवाळीची. खाऊन गोड धोडाचे पदार्थ तब्येत होईल वर्षाची. शरदाच्या शुभ्र चांदण्यात कोजागिरी आवळी भोजनाची. धुंद निसर्ग बर्फ गारवा ही तर चाहूल गुलाबी थंडीची. ही तर चाहूल गुलाबी थंडीची. बुजगावणं. आज तिने पाखरांची परीक्षा घ्यायचं ठरवलं. शोधून या अन्नसाठा असं निक्षून सांगितलं. माणसांच्या पोरासारखी तीही हुशारच निघाली. एकाच भरारीत पुन्हा घर गाठलं. आश्चर्याने मग चिमणीने विचारलं, इतक्यात परतलात? काय झालं? कोणतं संकट आलं? घाबरू नको आई, अन्नसाठा सापडला. आपलं काम झालं. पण मग मला सांगा, हे इतक्यात कसं उमगलं? पिल्लं म्हणतात कशी? अगं पलीकडच्या शेतात शेतकऱ्यानं बुजगावणं बसवलं. जिजाई, हर हर महादेव. गरजेल का पुन्हा तीच आता आरोळी? तळपेल का पुन्हा समशेर भवानी? उगवेल का पुन्हा तोच सूर्य आभाळी? उमटेल का पुन्हा तीच चंद्रकोर कपाळी? फडकेल का पुन्हा माथ्यावर भगवा? चमकेल का पुन्हा सह्याद्रीवर चांदवा? येईल का पुन्हा रायगडाला जाग? फुलेल का पुन्हा स्वराज्याची बाग?
जगदंबेच्या रूपातील गोमटे स्वप्न तुम्ही आई, कराल का साकार पुन्हा स्वराज्य जननी जिजाई. मातले इथे पुन्हा असंख्य दानव, खात्मा करण्या पुन्हा जन्मेल का देव, पुन्हा जन्मेल का देव. शिवभक्त, नुसतेच गाऊ नका जय शिवाजी जय शिवाजी, वेळ आली आहे आता व्हा शिवाजी व्हा शिवाजी. शौर्य धैर्य कीर्ती त्यांची ठेवावी का साठवणी, नीती रीती रूपे त्यांची पाहावी हो आचरुनी. शब्द आणि तलवार त्यांची धार नाही आटली, धर्म पंथ जात शिवाजी तुम्हास घ्यावी न वाटली. जगुनी होऊनी पहा शिवाजी, जगभरात पसरवा शिवाजी, मग तुमच्याही घरात जन्मतील असंख्य लाखो संभाजी. जय शिवाजी जय शिवाजी. विठ्ठल, विठ्ठल, तू गर्भगयातला रसातळातला, निळ्या आभाळातला ढग काळभोर. तू विठ्ठल, हिरव्या रानातला पाना फुलातला, बीजांकुरातला फुटलेला अंकुर. तू विठ्ठल, खळखळ पाण्यातला निर्मळ झऱ्यातला, टपटप थेंबातला अथांग थांबलेला शांत सागर. तू विठ्ठल, जनजनातला मनामनातला अखंड भरलेला भक्तीचा आगर. तूची विठ्ठल, तूची विठ्ठल. कृष्णविरह. जन्मताच बंदिवासात पुत्रविरह देविका, कोण जाणे काय गुन्हा. विरह हुंदक्यांनी एकांत गोठलेला, यशोदेचा प्राण सारा कान्हामध्ये गुंतलेला. दैव क्रूर आडवे आले, गेला कृष्ण मथुरेला. राधाही ना सुटली या विरह वेदनेला. होरपळली प्रेमवेडी, राधा कृष्ण म्हणती तिला. कृष्णमय विरहात चढला भक्ती रंग मीरेला. कृष्ण कृष्ण म्हणता म्हणता पचविला विषाचा प्याला. नाद ब्रह्म एक झाला, रंगी रंगला सावळा. जीवनाचा विरह अन विरहाचा सोहळा. जीवनाचा विरह अन विरहाचा सोहळा. रायगड. रायगड शिस्तबद्ध, तटस्थ, भारदस्त, सौंदर्यवान, सामर्थ्यवान, कर्तृत्ववान, जबाबदार, रुबाबदार, ऐटदार, साहसी, धाडसी, राजसी, सहनशील, कामसू, जिज्ञासू, विश्वासू. ज्याने देव पाहिला, जिथे देव राहिला, जपला, जोपासला, हसला, खेळला, घडला, घडविला, जिंकला, हरला आणि हरवला, ज्याने देव पाहिला. विघ्नहर्ता. तुझे आगमन संकट शमन, करी गजानन सर्व काळ. तू रे माय बाप तूच देवराय, करीसी सोय सदा परी. सुख दुःखे माझी तुला सारी ठाव, मनीचा रे भाव तूच जाणे. सिंदूर वदना तू, तू पाप मोचना, आतुर दर्शना तुझ्या एक. भक्तीचे चैतन्य येते एकदंत, मनास उसंत तू रे येता. रे परशु हस्ता बाप्पा सुख करता, करी विघ्न हरता सकलांचे. घायाळ रे जीव येई हो शरण, मायेची रे आस तुझ्या देवा. तुझ्या आवडीचे मोदक अन खीर, खा रे पोटभर आनंदाने. शमी दुर्वांकुर रंगीत जास्वंद, पूजेचा आनंद काय सांगू. तू असता प्रसन्न हर एक मन, नको रे सोडून जाऊ बाप्पा. शिवभक्त. ते आणि आम्ही. ते गेले इतिहास रचुनी, आम्ही नुसताच वाचतो. ते गेले तलवार गाजवणी, आम्ही नुसतीच पूजतो. ते गेले पराक्रम करुनी, आम्ही उगाच मिरवतो. ते गेले रक्त सांडुनी,
आम्ही त्या रक्ताचे म्हणवतो. ते गेले गुडघे झिजवूनी आम्ही गुडघे टेकतो. ते गेले राज्य करूनी आम्ही राजे म्हणवितो. ते गेले देव होऊनी आम्ही त्यांचे भक्त म्हणवितो, फक्त भक्त म्हणवितो. विठ्ठला, पांडुरंगा विठ्ठला, तुझ्या वारीत एकदा तरी यायचंय मला. तुझ्या वारीचं नसतं आमंत्रण, ना निमंत्रण, ना जाहिरात, ना प्रलोभन. फक्त एकच आस, तुझं व्हावं मुखदर्शन. ना पैसा लागतो, ना पोटाची चिंता. उठावं की चालावं आणि दर्शन घडावं. ना राग ना द्वेष, ना कोणाशी भांडण तंटा. नाही भपकेबाजी, ना तू मोठा मी मोठा. ना सूत्रसंचालन, ना कोणते नियोजन. तरी पार पडतो सोहळा. फिटे डोळ्याचं पारणं, जो आला तो रमला. ना चालून दमला, मीपणा सोडून वारकरी जाहला. याची देही याची डोळा, हा पहावा सोहळा. कुबेराच्या श्रीमंतीलाही लाजविणारा जगा वेगळा. एकची अट्टाहास, मुखदर्शन द्यावे आता. अन कुशीत घे माऊली, तुझ्या पायरी ठेविला माथा. जिजाई, स्वातंत्र्याचे बीज स्वनिश्चयानेच पोचले. स्वबळावर जोपासून स्वयंसिद्ध होऊन स्वकर्तृत्वाने सांभाळले. तेव्हा कुठे उभी राहिली स्वराज्याची शिवराई. त्याच्या मागे होती एक निश्चयाची मूर्ती, आपल्या शिवबाची आई, वीरमाता, राजमाता, साऱ्या रयतेची आई, जिजाऊ, जिजाई, जिजाबाई. रंगी रंगला श्रीरंग, मोर मुकुट कपाळी रंगी बिरंगी पिसांचा. हर एक रांग जणू भासे श्याम सुंदराचा. निलांबरी पितांबर कटीवरी त्याच्या शोभे. चित्त चोर डोळ्यातून जणू राधेसच शोधे. बंसी मुरली पावा बासुरी वाजे वृंदावनी. एक एक गोप गोपी नाचती दंग होऊनी. यशोदेचा जीव प्राण कान्हा कान्हा करीत असे. प्रेम वेडी राधा जशी सावयास शोधत असे. कृष्ण लीला दाऊनिया भक्ती रंगी केले दंग. नाद ब्रह्म एक झाला, रंगी रंगला श्रीरंग, रंगी रंगला श्रीरंग. आरसा. एके दिवशी अचानक आरसा म्हणाला, का रे बाबा, आजकाल जास्त वेळ थांबत नाहीस माझ्यासमोर. वेळ नाही की तुला पाहायचं नाही तुझं बदललेलं रूप. तुला आठवतं लहानपणीचं लोभस निरागस रूप कधी उधाण तारुण्यात बदललं, पण वाटलं नव्हतं या बदलाबरोबर इतकं बदलू शकतं कुणी, की मुखवटा घालून वावरावं लागतंय. कशासाठी आणि कुणासाठी, पण मला खात्री आहे एक दिवस तुला माझ्यासमोर यावंच लागेल तुझा असली चेहरा पाहायला. जग बाई जग, विश्वासून जगतेस. काळजी नसलेल्या माणसांवर नको लावू जीव, दगडधोंड्यांवर. पुसून टाक डोळ्यातलं पाणी, प्रेम कर स्वतःवर. त्यांचं जगणं धुंद बेधुंद, तुझ्या मात्र जीवास घोर. कोण कुणाचे नाही इथे, सोड होडी पाण्यावर. काळा पुढेही घेशील भरारी, पंख सर्व वाऱ्यावर. सोड जगणं गुंत्यातलं, आभाळ येईल हातावर. जग बाई जग. कवडसा. अज्ञानाच्या छायेत अंधश्रद्धेचा पदर घेऊन चार भिंतीमध्ये वावरत होती ती. तीच ती गुलामी, उमऱ्या आतील सलामी. बाहेरील जगाशी अनभिज्ञ राहत होती ती. काळोख्याच्या विळख्यात अस्तित्वच हरवलेली, परंपरेच्या नावाखाली दबली जात होती ती. आणि एक दिवशी सावित्री नावाचा एक कवडसा अज्ञानाला चिरून बाहेर आला.
लख लख उजळला आणि साऱ्या स्त्री जीवनाच्या फुलांना बहरून गेला, देऊन गेला दिलासा. आठवण आईची. तुझ्या आठवणींचा झाला मोर पिसारा, थयथयाट त्याने माझ्या मनात केला. तुझ्या आठवणींचे चांदणे मी केले, आसमंत सारे भरून गेले. तुझ्या आठवणींची फुले मी केली, वृक्षवेली सारी बहरून आली. तुझ्या आठवणींची रात्रही केली, दाट काळोखात तीही हरवून गेली. तुझ्या आठवणींची मग केली मी नदी, शब्द शब्द वाहुनी त्यांची कविता झाली. जग तुला हवी तशी, जग तुला हवी तशी, म्हणू देत सारी अशी कशी. केलीस काळजी दिलंस काळीजही, आटापिटा करून सांभाळस सर्व काही. पण तू केलेल्या कामाशी मात्र सारे बेहिशेबी. म्हणून जग तुला हवी तशी, म्हणू दे सारी अशी कशी. सांभाळ बंधन सारी, पण बांधू नको स्वतःला. एक भरारी घेऊन बघ, भिडतील पंख आभाळाला. ओढून तर बघ जराशी, जग तुला हवी तशी, म्हणू देत कोणी अशी कशी. जगण्याची मजा घे, छंद आवड जवळ कर. थोडाच उरलाय वेळ, आता मात्र घाई कर. तुझ्यासाठी सवड काढ जराशी, तुझ्यासाठी सवड काढ जराशी. जग तुला हवी तशी, म्हणू देत कोणी अशी तशी. कुठे काय कळतं, आजूबाजूच्या गर्दीत आपलं कोण असतं. उत्तर शोधत शोधत जीवन सरणावर येतं. कळतच नाही तोवर आयुष्य काय असतं. तुझं काय माझं काय, प्रेत चितेवरच जळतं. कोण लिंबावर बाभळीवर, कोण चांदणावर चढतं. मृत्यूला कवटाळल्यावर कुठं काय कळतं. तुझं काय माझं काय, प्रेत चितेवरच जळतं. अधांतरी, ना तिथे ना इथे, सूर हरवले कुठे. तार होती छेडली, शब्द गवसले कुठे. शोधिते स्वरांतरी, मी अशी अधांतरी. दाटलेल्या भावना वाहिल्या नदीपरी, अबोल शब्द जाहले मिळावयास सागरी. वाट गवसली कुठे, शोधिते किनारी, मी अशी अधांतरी. साठलेले दुःखही दाटले ढगापरी, मोकळे करावया आभाळ गवसले कुठे. शोधते नभांतरी, मी अशी अधांतरी. वाटले कधीतरी बहरले वृक्षवल्लीही, आस लावली परी वसंत गवसला कुठे. शोधते ऋतू अंतरी, मी अशी अधांतरी, मी अशी अधांतरी. मुलगी झाली हो, एका बीजांकुराच्या हळुवार हालचालीची. लागली चाहूल उरी तिच्या येण्याची. आई होण्याचा तो आनंद अनुभवत होते मी, आणि जगातील अपवृत्तीला एक निर्माण देत होते मी. सुरू झाले डोहाळे, सोवळे, आवडीनिवडी, पण माझी सतत तिच्या हालचाली बुडी. माझीच छबी जणू तिच्यामध्ये दिसावी, कीर्ती तिची वाऱ्यासंगे चारी दिशेस पसरावी. खूप खूप आतुर झाले तो क्षण पाहण्या हो. कानावर पडावे शब्द, मुलगी झाली हो, मुलगी झाली हो, मुलगी झाली. निशब्द. खूप ओढ असायची तिच्या येण्याची, आतुरता असायची नजरेत. गालावर एक लकीर अलगद उमटायची. चेहरा बोलून जायचा आणि कळी खुलायची. असं कित्येक दिवस चाललं होतं. नुसतं वाट पाहणं, बघणं, हसणं, नजरानजर होताच निघून जाणं. आणि एक दिवस तिच्या लग्नाचं आमंत्रण आलं. तो स्तब्ध, भरल्या डोळ्यात विरून गेलं त्याचं प्रेम,
निशब्द. शब्दास रूप येता, त्या भाव तिमिरातून एक नाद उमटला अनोळखी. साद घालताना पुन्हा शब्द हसला त्यातून. मुके बोलके भाव डोळ्यात दाटतात, जागी होते कविता शब्दास रूप येता. शब्द शब्द जोडता काव्य फुले बहरली, रचयिता माला त्यांची कवी मने फुलली. मनासही त्याचा ठाव कळेना झाला, शब्दास रूप येता भावना अनावर झाल्या, भावना अनावर झाल्या. सरणावरची चिंता. रोज मरत मरत आज सरणावर चढली. नात्यांचं काटेरी कुंपण केव्हाच तुटून पडलं. जेव्हापासून गरिबी गाठली, कोण आपलं सगळं सोयरं, सगळं सगळं कळलं. जेव्हापासून त्या बिचाऱ्या गरिबीने पोळलं. रिकाम पोट पोरं बाळ काय काय सोसलं. एकाही आपल्यानं शेवटपर्यंत नाही पुसलं. मरण तर केव्हाच होतं आलं, आता फक्त प्रेत सरणावर चढलं. जळलं काय पोळलं काय, कुठे काय कळलं, कुठे काय कळलं. मन वढाय वढाय. मन आहे कुठं कसं नाही उमगलं कुणा. माझी बहिणाबाई सांगे याच्या खऱ्या खाणाखुणा. मन पाखरावानी उडवलं आभाळात, कधी भुईत गाडलं, कधी ढोर शिरवावरात. मन इशारी विकारी घाव देई जिव्हारी. सोप्या भाषेत समजावते बहिणाबाई चौधरी. नाही शिकली पुस्तकं, चुली संग शहाणपण. भाकर करत गुणगुणत बहरलं कवीपण. संशोधक थकलेत शोधून या मनाचा गाव. खसखशीतून आभाळापर्यंत सांगितला त्याचा ठाव. विचार आचार संपन्न खानदेशी माझी माय, सोप्प करून मांडलं मन वढाय वढाय, मन वढाय वढाय. कशासाठी पोटासाठी. जन्म देताना मानवास देवा दिलास खळगा. भरुनी भरुनी थकलो केव्हा भरेल जागा. अजब तुझी रे करडी नारळातही पाणी. इवल्याशा पोटासाठी सतत राबतो प्राणी. ओल्या त्या सरणावर देह जळता जळेना, रोज मरुनी जगतो का कशास कळेना. राब राबुनी झाली या देहाची ही काठी, प्रश्नच उत्तर ठरतो कशासाठी पोटासाठी. मंगलदीप. तू तेवत असतोस दिनरात अखंड, मंद मंद बेधुंद. कधी शांत समाधानात, कधी भडकतोस पेटून उठतोस. अन मग विचारतोस, तुला असलेली साथ वातीची, जळत असते ती तुझ्याबरोबर अहोरात्र. एका सीमेपर्यंत कर्तव्य दक्षपणे, न थकता न थांबता. पण तू किती बडेजाव. कशा कशाने घासून पुसून स्वच्छ करावं लागतं. चकाकी येईपर्यंत आणि उभा राहतो साईटीत पुन्हा वातीच्या प्रतीक्षेत. तोवर तिच्या शरीराला बसलेले असतात असंख्य पीळ. तेलात तुपात भिजत असते जीव घुसमटेपर्यंत. तुझ्यासोबत जळण्यासाठी तयार असते शांत सहज अविरत. पुन्हा पुन्हा जळत असते, पीळ मात्र सोडत नाही. आणि तू मात्र ठरतोस मंगळदीप. गझल. अंतरीचा रुतलेला घावतो, अप्सरेने साधलेला डावतो. ना कळे कसा गुंतला भावतो, कोण होता अनोळखी गावतो. भंग झाले तप झाला सावतो, काय झाले विसरला नावतो. भुकेला प्रेमास केली हावतो,
जिंकुनी पुन्हा हरला डाव तो. त्या जागी पुन्हा ना घेई घाव तो. आठवेना कुठे शोधू ठाव तो. खोलात उरी बुडाला राव तो. आणू कोठुनी उसना आव तो. ऐसी की तैसी. जाना ही था एक दिन बचपन और जवानी. बूढ़ापे की मगर होगी अलग सी कहानी. कितना भी ढीला पड़ जाए ये तन, कोशिश जारी रखना जवा रहे मन. गुजरे हुए पल वापिस नहीं आते, मगर आने वाले मौसम गवाए नहीं जाते. भरोसा आज का ही करो, भरोसा आज का ही करो. कल किसने देखा है बुढ़ापा भी जाएगा, वो भी कब तक टीका है. गर दिल जवा हो तो बेबसी कैसी, सफेद बालों की भी ऐसी की तैसी. सफेद बालों की भी ऐसी की तैसी. अभ्यास. तिचा रुचकर स्वयंपाक आणि बिछाण्यातली सोबत, तिच्या चेहऱ्यावरचे हास्य आणि तिच्या शरीराचा भूगोल. यापुढे जाऊन कधी वाचायचा प्रयत्न केला आहेस काय? तिचे खोल मन, एका निशब्द उंबरठ्यावर शब्दांच्या प्रतीक्षेत असलेलं तिचं मौन तोडावंसं वाटलं का? मनातील गाठी सोडवत अंतर्मनातला खळबळणारा इतिहास वाचायचा प्रयत्न केलास का कधी? जर नसेल तर काय अभ्यास केला एका स्त्रीचा? तिच्या स्वयंपाक आणि शय्या सोबतीच्या गणितांशिवाय काय अभ्यास केलास? काय अभ्यास केलास? गोष्ट 12ची. पूर्वज आपले होते हुशार. योजनाबद्ध संस्कार केले. राहणं खाणं जगणं 12 मध्ये सारे मांडले. चैत्रापासून माघापर्यंत वर्षे द्वादश 12 मध्ये. फूट म्हणजे 12 इंच. 12 आणले मोजणीमध्ये. 12 गावचं पाणी पिणारा म्हणजे बेरकी माणूस. कोणाचेही न ऐकणारा रगेल आणि रंगेलही 12चा माणूस. कृष्ण जन्म रात्री 12, राम जन्मला दुपारी 12. गुरुगृही अध्ययन वर्षे 12, ज्योतिर्लिंगाची संख्या 12. दिवस आणि रात्रीचे तास 12-12. घड्याळाचे आकडे 12. मध्यरात्र आणि मध्यान्ह म्हणजे 12. फूट म्हणजे 12 इंच. 12 नगाचा 1 डझन. 12 स्वरांची 12 खडी. हानिकारक ग्रहाचे 12वे स्थान. काही तुटले फुटले की 12 वाजतात. उरला सुरला माल 12च्या भावात काढतात. बाळाचे बारसे 12व्या दिवशी. मृत व्यक्तीचे 12व्याला विधी. बलुतेदार 12 भाई. 12 वाटा सगळे 12. पळून गेला पोबारा, पुन्हा पुन्हा दोबारा. बाराती म्हणजे लग्न वऱ्हाडी. म्हण प्रचलित, एक गाव 12 भानगडी. कुणाच्या तोंडावर नेहमीच 12 वाजलेले असतात. अशा या 12च्या भानगडीत सगळेजण फसतात. पण 12ने या कमाल केली. कविता माझी धमाल झाली. यातून काय शिकलात तुम्ही? 12मुळे जगण्याची दिशा मिळाली. 12मुळे जगण्याची दिशा मिळाली. माझी शाळा. माझी शाळा माझी शाळा. निबंध व्हायचा 100 वेळा आणि लिहिताना यायचा खूप खूप कंटाळा. निबंधात असायचा शाळेचा आकार. शिक्षिका आणि गुरुजनांचा व्हायचा विचार. कोण काय शिकवतं, कोण आहे आवडतं. खेळ कार्यक्रम सहलीशी वेगळंच नातं असायचं. असा निबंध लिहिताना खूप बोर व्हायचं. पण माझी शाळा मला खूप खूप आवडते हे वाक्य शेवटी असायचं. एक दिवस खरंच आपली पाटी फुटते आणि अशी सुंदर शाळा जीवनातून हळूच निसटते. आता वाटते कुठे गेली शाळा आणि तिच्या साऱ्या आठवणी. भेटतील का पुन्हा तेच मित्रमैत्रिणी, तीच शाळा आणि तीच शिकवणी. बालकविता. पांडुरंगा विठ्ठला कसा येऊ वारीला,
म्हणतात सारे तू कुलूप घातलेस दाराला. शाळा बंद, खेळणं बंद, नाही कोणी खेळायला. घरात बसून बसून आलाय बाबा कंटाळा. आई बाबांसोबत वारीला यायचो. माझं गाऱ्हाणं सारं तुला की रे सांगायचो. पण तूही असा कसा कठोर झालास. रस्ता बंद, देऊळ बंद, वर दरवाजाही बंद केलास. सांग ना रे विठू, कधी जाईल महामारी? सुरू होईल कधी शाळा आणि घडेल तुझी वारी? लेकरू, तू गेल्याचं दुःख हळूहळू ओसरू लागलंय. असं नको व्हायला आई. तुझं लेकरू तुला विसरू लागलंय. सतत वाहणारं डोळ्यातलं पाणी आता कुठे आटू लागलंय. असं नको व्हायला आई. तुझं लेकरू तुला विसरू लागलंय. तुझ्याशिवाय जगणारं आता सहज वावरू लागलंय. असं नको व्हायला आई. तुझं लेकरू तुला विसरू लागलंय. रानात हरवल्यावर कावरं बावरं होणारं आता वाट शोधू लागलंय. असं नको व्हायला आई. तुझं लेकरू तुला विसरू लागलंय. काळ्यानेच घातलेल्या घावावर काळाचंच औषध काम करू लागलंय. असं नको व्हायला आई. तुझं लेकरू तुला विसरू लागलंय. तुझं लेकरू तुला विसरू लागलंय. दात अनेक अथक प्रयत्नांनी, शब्दांच्या सुंदर गुणांनी जेव्हा कविता साकारते तेव्हा एक तरी दाद हवी असते. मनातील आठवणींची दाटी व आठवणींचे माजलेले काहूर जेव्हा कवितेत उतरते तेव्हा एक तरी दाद हवी असते. कधी भावनांचा उद्रेक, कधी नभी मेघांची दाटी जेव्हा कवितेत भिजते तेव्हा एक तरी दाद हवी असते. जड उदास भरलेलं मन हलके करण्यास शब्द येती अंतरीचे, मग कविता उभारी होते तेव्हा एक तरी दाद हवी असते. तुमच्यासारख्यांची मिळालेली एक दाद कवी मनाला देते प्रतिसाद, आणि पुनश्च कविता होते तेव्हा एक तरी दाद हवी असते. एक तरी दाद हवी असते.